निसर्गरम्य या ठिकाणी आमच्या मॅडम लंच करत आहेत. दुपारचे 3 वाजलेले आहेत. आम्ही आत्ताच प्रवास करून आलेलो आहोत. पनवेलवरून आम्ही आमच्या मूळ गावी अहमदनगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि निसर्गरम्य अशा या ठिकाणी आम्ही जेवणाचा बेत केलेला आहे. जेवणाचा आस्वाद घेत आहोत निसर्गाच्या सानिध्यामध्ये. मित्रांनो, सगळेजण जेवायला आहे बघा. टोमॅटोची चटणी आहे, चपाती आहे, लसूण शेंगदाण्याची चटणी आहे, लोणचं आहे आणि मस्त असं हिरवगार डोंगर, झाडी, काय ते डोंगर, काय ते जेवण. वा वा वा, खूप सुंदर, मज्जाच वेगळी आहे खरंच. पहिल्यांदा आम्ही 25-26 वर्षामध्ये असं जेवलो असतो. ओके, बाय सगळ्यांना.